नमस्कार सगळे. आजच्या ट्रेनिंगमधले माझे सहकारी, त्याचप्रमाणे फॅकल्टीज, ऑल फॅकल्टीज, थँक्स. मला वाटतं प्रोग्राम मी आज अटेंड केला आहे, चांगला सुंदरच आहे. प्रश्न करा, अशा प्रकारचं ट्रेनिंग तुम्हाला किंवा एज्युकेशन बाहेर मिळत नाही, कुठे अवेलेबल नाही आहे. गव्हर्नमेंटने ई व्हेकल्सवर बऱ्याच गोष्टी डिक्लेअर केल्यात, परंतु प्रॅक्टिकली आपल्या देशामध्ये कुठे अशी त्याला सपोर्टिंग एवढं मिळत नाही गव्हर्नमेंटकडून. आणि अशा परिस्थितीमध्ये गोगोयांसारख्या एका इन्स्टिट्यूशनने पुढाकार घेऊन इन्स्टिट्यूट चालू केलं आहे. एक चांगला उपक्रम आहे आणि नवीन जनरेशनसाठी तर फारच युजफुल आहे. आज आपल्याकडे टेक्निक तशी जे काही रेडीमेड व्हेकल्स येतात ते चायना मेड वगैरे येतात, आणि ह्या ज्या व्हेकल्स आहेत त्या तिकडच्या मेंटॅलिटी, तिकडचे रोड्स कंडिशन याच्यावर बनलेले असतात. आपल्याकडची मेंटॅलिटी म्हणजे थोडक्यात ओव्हरलोड मेंटॅलिटी किंवा रोडची पोझिशन, या सगळ्यांचा विचार करता आपल्याकडे ही टेक्निक आता रुजली पाहिजे आणि लवकर डेव्हलप झाली पाहिजे. कारण आपण एक्सपिरियन्स करतो आजचे पेट्रोलचे भाव दर महिन्याला वाढत आहेत. प्रश्न एकच, सगळा प्रोग्राम मला चांगला वाटला, सगळं ट्रेनिंग पूर्ण चांगलं वाटलं. हिंदी परंतु हा इंडस्ट्रीचा जो ग्रोथ आपण आता सध्या बघतोय तो एवढा स्लो आहे, म्हणजे पब्लिकमध्ये अवेअरनेस नाही आहे, तो कमी आहे. जरी आज 125 पर लिटर जरी भाव गेला काही ठिकाणी, तरीही अजूनही गव्हर्नमेंट आपल्या पब्लिकचा अवेअरनेस कमी आहे. आणि त्यामुळे असेल की काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजमुळे असेल, परंतु जेवढा ग्रोथ मिळाला पाहिजे तेवढा ग्रोथ ह्या निदान 4-5 वर्षामध्ये सुद्धा नाही मिळाला. आणि तो एक्सपिरियन्स बघता पुढच्या आणखी 7-8 वर्ष तरी किमान 2030पर्यंत तो ग्रोथ मिळेल असं वाटत नाही. आणि अशा कंडिशनमध्ये ज्यावेळी हे यंग ब्लड जे आहे ह्या क्षेत्राकडे वळते, त्याला स्टॅबिलिटीची भीती असते की आपण एवढ्या 8-10 वर्ष आपण स्टँड करू शकू की नाही. मगाशा सीझनमध्ये आम्हाला शिंदे सरांनी सांगितलं की जरा हटके देतो खाली, म्हणजे आम्हाला सर्टिफिकेट जरी ते EVचं सर्टिफिकेट, कन्व्हर्शनचं सर्टिफिकेट जरी मिळालं तरी शिंदे सरांचे असं हे होतं की तुम्ही कन्व्हर्शन कराच, परंतु इलेक्ट्रिकल व्हेकल सोडून ह्या टेक्निकचा उपयोग लोकल याच्यामध्ये कसं करता येईल वेगवेगळ्या गोष्टीमध्ये, तो विचार मला अतिशय पटला. कारण तशा प्रकारे काही आपण प्रयत्न केले तरच ती पुढची 8 वर्ष सरळ करू शकू. अदरवाईज मी नुसतं कन्व्हर्शन सेंटर घेऊन वगैरे, कारण ज्या दिवशी तुम्ही मार्केटमध्ये उतराल त्या दिवशी तुमचे लायबिलिटी स्टार्ट होतात, त्या दिवशी तुमचे रेंट सुरू होतं, जागेचं लेबर चार्जेस सुरू होतात, ऑल एक्सपेन्सेस त्या दिवसापासून स्टार्ट होतात. आणि आजच्या मार्केटमधला जर अवेअरनेस लोकांचा बघितलं तर तेवढं त्याला मिळेल रिस्पॉन्स असं वाटत नाही. आणि त्याचे का बिकॉज ऑफ द कॉस्ट ऑफ बॅटरी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅटरी कॉस्ट आज भयंकर वाटते. आज तुमच्या मेन चीज आहे याच्यामध्ये आपल्या ती कन्व्हर्शन किटची, पण कन्व्हर्शन किटच्या दुप्पटीपर्यंत किंमत बॅटरीची जाते आणि हाच त्याच्यातला मेन लूप होल्स आहे. बघू आता तरीसुद्धा इंडियन याच्यामध्ये किती डेव्हलपमेंट येतात आणि बॅटरीज काय येतात. परंतु ह्या सगळ्यातून आपल्याला जर स्टँड व्हायचं असेल तर एक मला शेवटचं त्यांचं एक वर्ड आठवलं, तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो म्हणजे ह्या टेक्निकचा, ह्या BLDC मोटर्सचा तुम्ही वेगवेगळ्या लोकल प्रॉडक्ट्समध्ये तुम्ही कल्पकतेने उपयोग कसा कराल, दॅट इज बेटर, दॅट इज मेन थिंग. आणि ते इनोव्हेटिव्ह आहे सगळ्यात. सो पुन्हा एकदा मी शिंदे सरांचं गोगोई ग्रुपच्या सगळ्या ग्रुपचं फॅकल्टीजचे आभार मानतो.